पाऊस इल्याच्यामुळे पवग्यान मशीन बंद करून ठेवला ना आपली टिलर राहतो. आता यांचा दोघांचा झूज लागलेला पण आता परत गप झाले. हा पाऊस मगाशी इलेलो म्हणून मी थांबलेलो आहे थोडं वेळ. पोगो पण थांबलेलो माझ्या बरोबर पण म्हटलं पाऊस काही एवढ्या जाऊचो नाही. त्यांनी परत स्टार्टर मारू घेतला आणि तो बघा चालू केला ना परत. आता ह्यो कोपरो नांगरून त्या घराक जाऊचा लवकर. तर वाजले तर जवळजवळ 11:30 वाजले, 12 वाजत इले आणि इलेलं एक थोडं शेती करू पण कोणच नाही आता. सुरगो आणि सगळे बहुतेक घराकडे गेले, ते संध्याकाळी येतील परत. आपण तेव्हा पण बघूया. पोगो एक कोपरो नांगरतलो आणि घरा करतलो. ढाकडे सगळी शेती केली जाता, भैमुगाची शेती, त्यानंतर भात सर्व वगैरे करतात ना तो पुढे करतो त्याच्यात. आणि सगळी भैमुगाची शेती केली जाता. तर मी छत्री रेनकोट वगैरे काय नाही आणू होते, त्याच्यामुळे म्हटलं जरा भिजाया. यावर्षीच्या पावसात बहुतेक मी पहिल्यांदाच भिजलो आहे. तर गेल्या वर्षी पण मी ह्या कोपऱ्यांमध्ये इलेलं आहे शेती करूसाठी. तेव्हा अजित वगैरे होतो सगळे मित्र. तर तेव्हा पण मी टिलर धरलेलं आहे. हात भरपूर दुखतात. जेका सवय आहे ना तो बरोबर धरू शकता, जेका सवय नाही त्याका तो बरोबर धरू शकत नाही. आता पोगो बघूया आपण कसं टिलर चालवतात आणि थोडं मी पण चालवून बघतलंय कसं वाटतं आता. हो मधू काका, मधू काका घरात चाललेत बहुतेक. सकाळी किती वाजता इले काय माहिती. पोगो कसं वडी काढता बघा. थोडंसं पाऊस पडलो ना काय तर आतमध्ये जास्त रुजतात, त्याच्यामुळे ह्या थोडा जरा जास्त ताकद लावची लागता. तर पाहूया तो नवीन टिलर हा. काय म्हणतात किती वाजता इल्लास? इल्लास किती वाजता? सकाळी 8 वाजता. झाला पुरा केलास? हां पुरा केला. काय करू केलास हे तास मारू? उकळ झालो. हे सगळे भैमुगाचेच ना? हो नितल्याचं माहिती आहे. हे इकडे असतात ते. हे सगळे त्या ह्याच्यापर्यंत त्या तुमचे किती आहेत? माझे व्हायचे 2च आहेत. जेवढा जमता तेवढा करायचा. नाश्ता करून इल्लास? नाश्ता करून इल्लास? आता घराक डायरेक्ट म्हणजे आधी जेवढा जाऊ. हां जेव्हा जाऊ. हां संध्याकाळी येतालाच काय नाही परत. हां बरोबर. तुम्ही काजी यंदा लावलात ना, रोपे लावलात ना? यंदा काळजी नाही करू. कलमा ना? हो. कलमा यावर्षी नाही करू. दरवर्षी करतात, बाबा करतात, पण ते यावर्षाक नाही करू. तेच बघितलं मी म्हटलं आपल्या यांना केलं नाही करू. नाही. होय होय होय. पावग्याचं हे कोपरो जवळजवळ अर्धा तास पुरं होईल. टिलरने लवकर होता. जर याच ठिकाणी जर बैल असते, या ठिकाणी बैल पण होता. होय बाजग्याचो आहे बहुतेक. होय हां हो बहुतेक बाजग्याचो हा. मगाही सांगा होतो बाजग्याचो. माका माहीत नाही नक्की कोणतो हा तो. काकांबरोबर बोलता बोलता पावग्याचं झालं अर्धो कोपरो नांगरून. आणि तो ना जास्त पाऊस पडलो ना जर जास्त तर तो चिखल होता कोपऱ्यांमध्ये. मग तो टिलरला व्यवस्थित जमत नाही. अशी माती भुसभुशीत होऊ गई बघा. पावग्याने किती कोपऱ्या नांगरल्यानं काय माहिती सकाळपासून. भैमुगाचे कोपरे असतात ना त्यांना जमीन ना भुसभुशीत करून घेऊची लागतात. ही जशी दिसता ना तुमका ही, तर त्याच्यात भैमुग व्यवस्थित रुजान येता.
मित्रांनो फक्त 3 ते 4 मिनटं हातात घेतलं टिलर आणि सगळे आजे पंजे आठवले. लय हात एकदम ना दुखायला लागले. एक तर सवय पण नाही माका. तो एवढं टाईट येतं ना टिलर भरपूर, म्हणजे तसा आपल्या असं म्हणजे नांगर लवकरच बरा वाटतं असं वाटतं. आपल्या गुरांचो लय एकदम हार्ड येता. त्याच्यामुळे निदान समजतं तरी की शेतकऱ्यांका किती कष्ट करूचे लागतात ते. आता भरपूरच दमाक झाला आणि हात एवढे दुखायला लागले आहेत ना माझे. भाऊग्यान कसे नांगरले नसतील एवढे कोपरे काय माहिती. तरी अर्धो रवलो अजून मी नांगरत होतो तो. मागा वाटलं मी अर्धो तरी पूर्ण करीन, पण अर्धो पण करू शकले नाही पूर्ण. तो आता नांगरता सगळं आणि थांबवतो. त्याच्यानंतर जेवू तुला घराकडे. इंजिन तापला बा किती. पावसाचे थेंब पडले काय गायब होतं इंजिनवरती. एवढा तापला. ओके नवीन टिलर आहे. ओके किती घेतलेलं यो? घेतलेलं किती घेऊ? किती घेतलेलं यो? 60 सबसिडीमध्ये. मस्त टिलर हा. चलावून जरा मजा येईल, पण हात असे दुखले आहेत ना. तेल लावू काय किती कोपऱ्या नांगरलं सकाळपासून. बघू आता टिलर घेऊन जातो आपण पण जाऊया. पाऊस तर भरपूरच वाढला होतो बघा. समोर तुम्ही बघू शकता किती पाऊस पडतो सगळीकडे. सगळ्या बाजूने डोंगरच होतं त्याच्यामुळे ते दिसतच होतं किती लांबून पाऊस होता. तर मित्रांनो खाली कोपरे आहेत त्याच्यामुळे गाडी खाली जाणार नाही. त्याच्यामुळे आपली गाडी हज लावलेली आहे. आपलं मालवणी विरान बाजारपेठच्या चॅनलमधलं व्हिडिओ तुमचं कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर तुमका नक्की लाईक करा, शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.